दिवाळसण म्हटलं की गोडधोडाची अक्षरशः पर्वणीच असते. म्हणूनच करंजी बेसनच्या लाडूनंतर आवर्जून बनवले जातात बुंदीचे लाडू. एरवी बाजारातील मोतीचूर बुंदीचे लाडू कितीही चवीने खाल्ले तरी घरी बुंदी पाडून तयार केलेल्या बुंदीच्या लाडूंचा आस्वाद काही औरच असतो. चला मग आज बनवूया पारंपरिक पद्धतीचे बुंदीचे लाडू. त्यासाठी आपण घेणार आहोत 1 वाटी बेसन, 1 वाटी साखर, 1 आवडीप्रमाणे काजू, 1 मनुके आवडीप्रमाणे, 1/2 चमचा हळद, 1 चमचा वेलचीपूड, 1/2 चमचा जायफळपूड, 1 चमचा बेकिंग सोडा, 2 चमचे साजूक तूप आणि तळणीसाठी तेल. सर्वप्रथम एका भांड्यात बेसन घ्या. आणि त्यात बेकिंग सोडा व हळद घाला. आणि पाणी घालून याचं घट्टसर पीठ तयार करून घ्या. बुंदीच्या लाडूसाठी चण्याची डाळ भाजून दळलेलं बेसनच वापरावे. बाजारातील बेसनाचा वापर शक्यतो टाळावा. पिठातील गुठळ्या फोडून घ्याव्यात. बुंदीसाठी लागणारं पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नसू नये. यानंतर कढईत तेल तापवायला ठेवा. तेल कडकडीत तापलं की आच मंद करा आणि बुंदीची झारणी तेलावर अशी धरा आणि दुसऱ्या चमच्याने बेसनाचा घोळ या झारणीवर अशा प्रकारे पसरवा. आता तेलात बुंदीच्या छान कळ्या पडतील. कळ्या छान सुटसुटीत झाल्या की मगच दुसऱ्या झारणीने हलवा आणि 2 मिनिटात तळलेली ही बुंदी बाहेर काढा. मध्यमाचेवर अशा प्रकारे सर्व बुंदी पाडून घ्या. बुंदी तळताना जास्त हलवू नये नाहीतर ती तुटण्याची शक्यता असते. बुंदी तेलावर छान सोनेरी रंगावर तळून घ्या. लक्षात ठेवा की ही बुंदी आपल्याला कडक करायची नाहीये, त्यामुळे बुंदी फुलली की लगेच तेलातून बाहेर काढा. याशिवाय बुंदी पाडण्यासाठी विशेष झारणीचाच वापर करावा. बुंदीनंतर काजू ही तेलात असेच तळून घ्या. आता तळलेले काजू आणि मनुके बुंदीवर घाला. यानंतर पॅन मध्ये साखर घाला आणि साखरे इतकंच पाणी घाला. बुंदीच्या लाडूसाठी आपण 2 तारीपाक तयार करणार आहोत. पाक तयार झाला की त्यात तळलेली बुंदी घाला आणि मंद आचेवर बुंदी पाकात छान मिसळून घ्या.
आता वरून यात जायफळ आणि वेलची पूड घाला आणि हलक्या हाताने बुंदी मिसळा. मग लाडूचं हे सारण एका परातीत काढून घ्या आणि हाताला तूप लावून गरम असतानाच बुंदीचे लाडू वळायला सुरुवात करा. थंड झाल्यावर पाक आळतो आणि बुंदीचे लाडू बांधायला जमत नाहीत, त्यामुळे लाडू वळताना जर पाकातील बुंदी थंड झाली की तुम्ही पुन्हा 2 मिनिटासाठी ही बुंदी गरम करून घ्या आणि लाडू बांधून घ्या. तयार झाले पारंपरिक पद्धतीचे बुंदीचे लाडू.